हॅलो सांगू मी ना हॅलो अरे मकर तुझ्या बोलली लिपी सखी सखी तमाकाची केमती लागायची कळ ना ଭଲ ଲାଗୁଛି ଲୋ अरे ही सांग हॅलो मते मध्ये आज बहुत खुशी लागायची 17 किलो सत्तावची सखी अरे ही सांग काय की जायच्या अरे ही बोल मला हॅलो तमाल बसे तो मुझे पड़ी ए फुलो उधर फुला फुली करियो पाया सखी ममरटा सत्ताचा ही जाय अरे ही सांग मला हॅलो तमाल बसे था खेळा खेळी कर बाई मर भारी चवे 17 किलो अरे ही सांग हॅलो आणि खेळू खेळू तर हवा ना हॅलो तुझी काही मध्ये पडी हॅलो अरे ही सांग हॅलो इनकी पाली पाली कर काही बा